नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडेगावकर आपले सकाळी स्वागत करतो. आता चाललो आहे घरी. पुण्यामध्ये होतो रात्री झोपायला, म्हणजे रोजच असतो. आता सध्या 2-3 दिवस गेले. 2-3 दिवस तर एक पण व्हिडिओ बनवलेला नव्हता. आज सुरुवात केली आहे, कारण की आपल्या दोन्ही पण घराची कामं चालू आहेत, एक नारिंगाचं आणि दाभोळ्याचं. चला ऊन पण येलो त्याच्यात. हां, तर आपल्या दोन्ही पण घरांची कामं चालू आहेत, नारिंगातलं पण आणि दाभोळ्यातलं पण. त्यामुळे वेळच मिळत नाही आहे व्हिडिओ बनवायला. आणि आता ही मागे तुम्ही बॅग बघत असाल, बॅग कशा लावून फिरता, तर ह्याच्यात हा लॅपटॉप वेळ मिळाल्यावर एडिट करूचा लागता, म्हणून तो पाठीवर घेऊन फिरायची लागता. कारण की सारखे फेरिये होत असतात, नारिंगातनं दाभोळ्या, दाभोळ्यातनं नारिंगा, ह्याच चालू हा गेले 3-4 दिवस. हां, त्यामुळे व्हिडिओ करूक टाईम मिळालेलो नाही. आता आज सकाळी इथले हातात तुमका जरा घराचं काम कितपत चालू हा त्या दाखवूचा होता. तर आता जाऊन बघूया. बाबलो आजकाल लवकर उठाक लागलो, कारण की घराची कामं चालू आहेत. दाभोळ्यात घराचं काम चालू झालेला, पण बाकी आजूबाजूचा बराचसा काम बाकी आहे. आता सगळा चालू हा. रोड बीड बनवूचा. रोड म्हणजे गेटमधला आत जाऊक जी वाट होती गाडी जाऊक, ती सगळी बनवूची आहे. तर आता जाऊया, आपल्या घराचं काम बघूया, म्हणजे तुमका दाखवतो. हे बघा, मागून हे असं दिसतं. या साईडचं हे दुसरं बिराड आहे, त्यांचं काम म्हणजे बऱ्यापैकी झालं आहे. आणि त्या साईडचं ओपन, कौलव जी ओपन आहेत, ते आपलं घर आहे. कामगार आलेले आहेत, कामगारांची तोंडा बघूया आम्ही. जरा धोणे नेवा नाश्त्यात काय आज? भाकरी आणि काय उसळ. हे आमचं नवीन किचन आहे बघा. आणि नवीन माणूस जुनाच आहे. हे फोटो नाही आता ही लस भरायला ये मैदानात आधी ये. थांबा, काम दाखवते. काम नाही, अकडे ये. तुझ्या नावची कंप्लेंट करूची पार्टी दिलं. कैची काय बोलायला ह्याच्यात चालू आहे. असा ना, बंद कर. आमका काय करतात, तुझी पार्टी दिलं, 4 अंकात दिलं. कैची पार्टी? अरे माका तू चांगला माहिती आहे, बोला नको पुढचा का. तशी कोण बोलला तुमका? ह्या कोण बोलला? कोण नाही बोलला. कोण तो माणूस आहे ना? आम्ही बोलतो, कोण बोलला नाही. थांबा, आता बंद करू झाला. बंद कर व्हिडिओ बंद कर. काय तू का बोललोय मी पार्टी? तशी पार्टी आहे मग कोणा का? ह्यांच्या बरोबर कधी चोकला ना, बोलणारच ना. मग तुमका मी काल वडापाव आणणार होते, तो बोललो आणू नको, कामगार गेले घराकडे. तू केव्हा तरी 80 फाटफटी 80 नाही 9 वाजता 80. काम आधी बघूया कितपत झाले ती लोक. विषय बदलू नको. आमचा काय म्हणाचा? हा, 4 अंकच काय, 4च लाडके की का देऊया हो असं मग. हे बघा, इथे हे आपलं इथे किचन वगैरे होतं, ते हा रूम, हा मधला रूम आणि एक तो पहिला रूम. हे आपलं तर ह्या दाखव, चुन्याचं बांधकाम. आता दगड काढले ते दगडा कसात ना चुनो. मोठ्या तोडांक खांबाचे. आणि इकडे जुने दगड होते लावलेले, चिरे म्हणजे मोठे मोठे. हा, ते बघा, त्याच्या बांधकामासाठी सिमेंट न वापरता चुन्याचा वापर केलेला गेलेला. कारण की 120 वर्ष जुनं घर होतं, त्यामुळे सिमेंट वगैरे थांब रे. ते बघा, चुन्याचा वापर केलेला, खाली पण दिसतोय तुम्हाला. आणि चुन्यावर हे घराचे पिलर उभे होते. आणि बाकी सगळ्या भिंती हे बघा, ह्या मातीच्या भिंती आहेत. तर ह्या सगळ्या भिंती काढून आता चिरेबंदी करायचं आहे.
बस एवढंच. बाकी स्ट्रक्चर काय मध्ये जास्त फारसा बदल करायचा नाही आहे. आणि हे वरचे वासे वगैरे सगळे जे लाकूड काम आहे ते सगळं चेंज करायचं आणि त्याचं पण काम इथे बाहेर चालू आहे. आवाज आवाज अरे यांच्यापर्यंत पण अरे खबर गावभर झालेली दिसतं खबर. ओ कोणाक पार्टी गेली? हा या सगळ्या लाकूड कामाचे मॅनेजर हे मेन. हे बघ मॅनेजर ते तुम्ही कोण असं? आम्ही ते सांगतील त्या काम करणार त्यांचे काम द्या असा. अरे ओरशीत आपल्या सड्यावरच्या रात्रीच्या चिकन पार्टीचा व्हिडिओ गेला असेल, तुम्ही बघितला असेल तर त्या पार्टीबद्दल हे सगळेजण बोलत आहेत की जुनीने त्यांका पार्टी दिल्यान पण आमका राहलेली आहे, पण तशी काही ठरलेली ती अचानकमध्ये ठरलेली पार्टी होती. हां त्यामुळे ही आता गावभर झालेली आहे, तर सगळ्यांना पार्टी आता हवी आहे म्हणून सगळे मागे लागलेले. आबा करा देऊ कोई आबा सुमडीत आबा गप्प एकदम सुमडीत. काय मुंबईत नाही रे बाबा. आबा आपली पार्टी सोमडीमध्ये बॉम्बट मारू नको इथून. मुंबईत गावात आगळाही सुटणार नाही म्हणजे किती तारीख? सोमवारी नाही तर मंगळवारी. हा काय मग सोमवारी रात्री म्हणजे अजून नक्की नाही. नक्की. हा माका नाही वाटत. वाडात सुद्धा एकच दिवस वाढलं होतं नाही तर ना. सगळे जातात. तिकडे तो जुना पाळणा आहे, कॅमेरा दिसलं की नाही माहीत नाही, एकदा दाखवलेलं आपण. त्यात सगळ्या जुन्या लाकडी वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि हे तेव्हाचे दगड बघ केवढे मोठे होते. जाऊन दाखवूया. हा बघा जवळपास 4 फुटाचा दगड आहे तो एकच पिसा ना हो, पण तो असो एकच पिसा ना एवढं अक्को ना. आणि आता येतात ते 13-14 इंच. हां हां आता हे किती लांब टाकूचे? हे टाकतास हे चांगले ते हे टाकतो पुन्हा घेऊ गवती खाली नेऊन टाकतो. किती लांब टाकूचे लागतात दाखवू. हो काय हे टाइमपास वाले मोठ्यान तरी बोलायचं तू काय. जागा करू बघूया चांगली. कशात हे कशा घरी टाकतात? वहीच्या कंडी बरोबर टाकू नको, पुढे ढकल जरा येऊ दे. काय याचा उपयोग नाही रे दगडांचा उपयोग नाही, दगड उपयोगा म्हणून आणले. अरे फुटतात सगळे ते. फुटत नाहीत, फुटल्याशिवाय काय. तुझ्याकडे सुपूर्त माझ्याकडे नको. चल तू असो 4-5 आणखी. अरे बाबा वडापाव अजून काढूक टाइम वाट बघ. अरे पण टाइम तुमचं काय नाही, त्यांका पाठी राहायचा नसता कामदारांच्या, मग ती कंटाळतात. पकड असो जात्रा की टाइमपास घ्या. रडा ते पाटल्या पासान पुष्पा. नेरेगावचा टाइम झालो, सगळी भाकरी होतात. मग ते का नानाने थोपवले नाही कसा कसा पावटनी काढल्यावर म्हणाले. लकी म्हणजे याने विचारता होय ग काय म्हणून, काय हिचा विचार ना.
दुसरंच घे मा म्हणून ते पाटील एवढे करून करून बोलत. करून म्हणजे बघ बघ पाटील ते पाटील जर बोलणार ना तर साधारण शक नाही कळणार. साधारणच्या माणसाला नाही कळणार. पाटील दिसता तुमका तो भारी होत. बोलणार आहे तुझी कलर काढणार एक नंबर. होय ना. चांगलं फासून ठेवत असतले. त्यांना पटता ना सगळा. तू आखरी काय आहे ये गो हा गो आहे. पावसाने मग जाऊया. अगं, ताट होशील खा ते बांधतात गॅलरीत बांधतात. नाही नाही आणि पुष्पाचा दिवस आजपासूनच लावायचो उन्हा कारण सकाळची रेड नाही जाता. सकाळचे इरण ना 3-4 दिवस त्याच्यातच वावरा गेली आहो. पुष्पाच्या ना हो आजपासून संध्याकाळची रेड लावायची. संध्याकाळी नाही जाऊचा माका तिकडे इकडे या. गणपती मंदिरात त्याच्या पुढे पण जाऊ जेवण पण आहे का जेवणाचं तू जेवणाचा बघित राहा. काम दांडगे हा होय तर जेवणाचा. तूच बोलली ना आम्ही जेवायला जाऊया म्हणून. कधी? मी म्हटलं उद्याच आहे. कधी आधी 25ला 25ला. सुट्टी करायला पाहिजे मग जेवायला जायला. आज किती 22 उद्या 23. काय नाही जेव का सुट्टी ना कामावर ना गेला दुपारी जायचं असतं. दुपारी दुपारी तुला काय वाटतं? काय एक पंगत उठली ना दुसऱ्या पंक्तीत आपला नंबर लागणार हा. काय आम्ही मेल्या कुत्रे तकडे येतो. ते नेरी एक त्यांका आता चाळावलेत ते काय बघा